मी संपवलं मला की अडचणी संपतील, असं एक कुठंतरी भावना जागृत व्हायला लागते. मला कमबॅक करायची देवानी संधी दिली असं आपण त्याला म्हणू. तर माझं मला कळू शकतं की मी सोशल ड्रिंकर आहे का माझी ती स्टेज ओलांडत चाललोय मी. दारू काही स्वस्त आयटेम नाही की बाबा सहज आपला घेऊन आलाय, इतका तो स्वस्त नाही. मला वाटतं दारू आता माहीत नाही काय किंमत आहे, पण पेट्रोलपेक्षा नक्कीच महाग आहे. म्हणजे सायकल स्टँडवरती उभं राहून मैत्रिणी मित्रांची गप्पा मारण्याचं जे वय होतं त्या वयामध्ये मी बारमध्ये बसायचो. माझी जी गेलेली आहे ना, तर ती होप आहे. माझा कंट्रोल हा सगळा फेक रिप्रेझेंटेशन आहे. 2 रोग आहेत जे लॅबमध्ये टेस्ट केले तरी सापडत नाहीत. एक आहे प्रेमरोग आणि दुसरा आहे एखाद्याला सायकलिंगचं वेड किती असावं? पुणे कन्याकुमारी 2 वेळा, पुणे अमृतसर सोलो विदाऊट सपोर्ट, पुणे दिल्ली राईडही केली आहे, पुणे मुंबई तर असंख्य वेळा केलंय. तंदुरुस्तीच्या क्षेत्रातली ही यशोगाथा आहे सायक्लिस्ट आंत्रप्रिनर आनंद वानस्पे याची. पण एक मिनिट, आनंदच्या या सक्सेस स्टोरी मागे खूप मोठा संघर्ष आहे, जणू तपश्चर्याच आहे एक प्रकारची, आणि अनेक संकटांचा सामना आहे. यातलं सगळ्यात मोठं संकट जर कुठलं होतं तर व्यसनाधीनतेचं. एकदा का माणूस दारू सिगरेटमध्ये बुडाला की तो आयुष्यातून उठतो एवढंच आपल्याला माहिती. पण या सगळ्या संकटांवर, जीवावर बेतलेल्या संकटांवर मात करत आनंदनं त्याचं ट्रान्सफॉर्मेशन नेमकं कसं साकारलं आणि सायकलिंगकडे तो कसा वळला, हे सगळं शेअर करायला आज स्वतः आनंद आपल्यासोबत आहे. आनंद, खूप स्वागत आहे तुझं देहभान पॉडकास्टमध्ये. थँक्यू सो मच. नाही, मला तुझ्याशी काय बोलू आणि काय नको असंच खरं तर झालेलं आहे. कारण मी तुला जे ओळखतो ते सायकलिस्ट म्हणून. आपण आता एक 5-6 वर्ष आपण एकमेकांना ओळखतोय मला वाटतं. करेक्ट. पण ही जी मागची बॅक स्टोरी आहे तुझी, ही मला खरोखर माहीत नव्हती आत्तापर्यंत. तर त्याच्यामुळे मला एकतर आश्चर्याचा धक्काही बसला. तर आपण सुरुवात करूया. म्हणजे व्यसनाधीनता हा तसाच खूप कॉमन टर्म झालेली आहे. अनेक आपण आपल्या आजूबाजूलाही लोक बघतो जी व्यसनं करत असतात. तर तुझी व्यसनांची सुरुवात नेमकी कशी झाली आणि ती व्यसनांपासून व्यसनाधीनतेकडे कशी गेली? एक्झॅक्टली. आता तू फरक जो केलास ना, तोच फरक खूप लोकांच्या लक्षात येत नाही. गंमत म्हणून हे सगळं सुरू होतं. मित्रमैत्रिणी, माझी स्वतःची हौस, अशा या वातावरणात त्या हळव्या वयात कुठंतरी या वस्तू आपल्या जवळपास येतात आणि त्यांची आवड निर्माण होते. आणि ती आवड राहणं इथपर्यंतच राहत नाही. तर मग त्याच्यात काही लोक अशी आहेत की जी लोक आपण वाहून गेली म्हणतो किंवा अतिरिक्त त्यांनी त्या गोष्टीला महत्त्व दिलं आणि ते व्यसनाधीन झाले, असा एक प्रवाह जीवनाचा आहे. आणि दुसरा, काही लोक आयुष्यभर गंमत मेंटेन ठेवून अगदी वयवर्ष 90 पर्यंत सुद्धा ती गंमत एन्जॉय करू शकतात. तर आता याच्यात बेसिक फरक हा आहे की काही लोकांची जडणघडणच तशी आहे. दे आर ससेप्टेबल फॉर दीज ॲडिक्शन्स, असं आपण त्याला म्हणू शकू. ती जमीन त्यांची जी काय असते ती पोषक असते. आता कोकणात आंबा उगवतो, बरोबर, तो हिमालयात उगवत नाही. तसाच दारू ज्या ठिकाणी पेरली तर काही ठिकाणीच ती फोफावते, ती सगळ्या ठिकाणी फोफावत नाही. हे कॅरेक्टर माझं जे बाय बर्थ आहे किंवा माझं जे काही परमेश्वराने तयार करताना मला जे तयार केलेलं आहे, तर ते असं तयार केलेलं आहे की मी ॲडिक्टिव्ह पर्सनॅलिटी आपण त्याला म्हणू शकतो, अशा स्वरूपाचा मी माणूस आहे. परंतु याला दुसरी बाजू अशी पण आहे की ॲडिक्टिव्ह जर पर्सनॅलिटी असेल तर त्याच्यात होप पण आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे खूप.
म्हणजे मी माझं आयुष्य एका अ, पर्वामध्ये आयुष्याच्या पूर्णपणे सगळं हातातनं घालवलेलं होतं. परंतु मला कमबॅक करायची देवाने संधी दिली असं आपण त्याला म्हणू. आणि मी पुन्हा मेनस्ट्रीम लाईफमध्ये येऊन मेनस्ट्रीम लाईफ जगू शकतोय. आणि अशी माझ्यासारखी करोडो लोकं आहेत, की ज्यांना ही संधी मिळालेली आहे. तर व्यसनाधीनतेला हताश न होताना याच्यातनं मार्ग मात्र नक्की आहे, ही आशा आपण घेऊन जर जगत राहिलो, तर मात्र मग आपल्या समाजामध्ये मी मग जे सांगत होतो, म्हणजे आपलं या पॉडकास्टच्या पूर्वी जी चर्चा चाललेली होती, त्याच्यात मी हेच सांगायचा प्रयत्न करत होतो, की समाजाची व्यसनाधीनतेकडे बघायची नजर नाही बदलली तरी चालेल. कारण समाज बदलणं हे फार काही अभिप्रेत नाही आहे. परंतु जो व्यसनाधीन झालेला व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने स्वतःकडं बघायची जी धारणा आहे, ती बदलणं गरजेचं आहे. हा जो ॲड्रेस आहे, हा खास करून जी लोकं या व्यसनाधीनतेने ग्रासलेली आहेत, त्यांच्याकरता आहे, की बाबांनो, तुम्ही याच्यातनं बाहेर पडू शकता. हे पर्मनंट सिच्युएशन नाही आहे. आज पैशांच्या अडचणी आहेत, हेल्थची अडचण आहे, असंख्य अडचणी त्या व्यसनाधीनतेपोटी तयार झाल्या. कुटुंबापुढं मी एक अडचण होतो, म्हणजे माझ्या व्यतिरिक्त अनेक अडचणी होत्या. परंतु मी ज्यावेळेला त्या अडचणींचा सेंटर स्टेजला असतो, त्यावेळेला ते कुटुंब पण सफर होत असतं. आणि मग मी संपवलं, मला की अडचणी संपतील, असं एक कुठंतरी भावना जागृत व्हायला लागते. आणि मग ते एक्सपेक्टेड नाही आहे. व्यसनाधीन माणूस जो आहे, माझ्यासारखा जो त्या फेजमधनं जाणार आहे, त्याला मला हे सांगावंसं वाटतंय, की बाबा, तू याच्यातनं किंवा बाहेर पडू शकणार आहे किंवा याच्यातनं तुला रिलीफ मिळणार आहे. फक्त तो कसा? हा जर योग्य मार्गाला माणूस लागला, तिकडे तर आपण मला वाटतं येऊच या. पण त्याच्या आधी तू आत्ता बोलताना अल्कोहोलिझमचा उल्लेख केलास, म्हणजे करेक्ट. ॲडिक्टिव्ह नेचर असणं. करेक्ट. तर अनेक जण हे सोशल ड्रिंकरच राहतात, तसं तू म्हटलास अगदी 90व्या वर्षापर्यंत पण बाबा अधनं-बधनं घेणारे असतात. काहीच जण अल्कोहोलिक होतात. करेक्ट. तर तू अल्कोहोलिक होणाऱ्यातला ठरलास दुर्दैवाने. तर ती थिन लाईन आहे मला वाटतं खूप. तर तो फरक आपल्याला ओळखता येतो. हे समजा मी ड्रिंक्स करतोय, तर मला कळू शकतं की मी सोशल ड्रिंकर आहे का माझी ती स्टेज ओलांडत चाललोय मी. दुर्दैवाने ते नाही ओळखता येत. कारण काय व्हायला लागतं, मी स्वतःचं समर्थन करायला लागतो. जगाला मी जसा दिसतोय ना, तसं मला मी दिसत नाही. कारण मुळात अल्कोहोलचं कॅरेक्टर हे आहे, की ते तुम्हाला फसवतंय. कुठलंही ॲडिक्शन आहे ना, हे मला ब्रेन कन्फ्यूज करते. माझं चाललंय हे चांगलं चाललंय आणि विथ धिस ॲडिक्शन तर हे बेस्ट चाललंय. हे रिप्रेझेंटेशन मला कायम दिलं जात राहतं. त्यामुळे ती जी व्यक्ती याच्यात आहे ना, दुर्दैवाने त्याला हे कळेपर्यंत खूप उशीर झालेला असतो, की मी कशात तरी अडकलोय, मी गुरफटलोय, माझं वाईट चाललंय. हे समजून घेण्यामध्ये त्याला स्वतःला पटणं हे खूप अवघड आहे. हा विरोधाभास मी आत्ता जो बोलतोय तो. मी ज्या वेळेला याच्यातनं बाहेर पडलो, त्यावेळेला मला कुठेतरी जाणवायला लागलेलं होतं, की येस, हे जे काही होतंय, हे माझ्या व्यसनाधीनतेमुळे होतंय किंवा दारूमुळे होतंय किंवा मी जे काय वागतोय त्याच्यामुळे होतंय. आणि तसं जे माझं चुकतंय, तर पण मी करू काय? हा पण माझ्या पुढे प्रश्न असतो. मला सगळं कळतंय पण वळत नाही, अशी आपल्या आयुष्यात एक सिच्युएशन येते. खरंय. हे जे कळायला लागतं की काहीतरी बिनसतंय, तर याचे ठळक परिणाम काय जाणवायला लागतात? म्हणजे शरीरावर जाणवतात, मनावर जाणवतात, म्हणजे लो फिलिंग वाटतं का? नेमकं काय ती सिच्युएशन कशी ते असते? जाणवायला जे लागतं ना, ते मला कधीच जाणवत नाही. ते इतरांना जाणवायला लागतं. जर मी शहाणा असेन, तर मी इतर काय बोलतायत ना माझ्या आजूबाजूचे, त्यांच्यावरती जर थोडंसं लक्ष ठेवलं, तर मला हे घरात लगेच कळतं. माझ्या घरामध्ये माझी बहीण, बायको, आई, भाऊ किंवा कोण जे काही जवळचे आपले क्लोज नातेवाईक असतात, वडील, ही लोकं मला, "तू दारू पिऊ नकोस" किंवा "तू अमुक एक गोष्ट करू नकोस" ह्याच्यावरती प्रवचन द्यायला सुरुवात करतात.
आणि त्या प्रवचनांची फ्रिक्वेन्सी वाढत जाते. आणि ते वाढायला जर लागलेले असतील किंवा पहिल्याच दिवशी जर कोणी सांगितलं की हे नाही करायला पाहिजे तू, तर दॅट इज द बिगिनिंग, दॅट्स अ रेड फ्लॅग. जसं आपण IT मध्ये रेड फ्लॅग लावतो की बाबा हे वर्क होत नाही. एखादी गोष्ट वर्क होत नाहीये ज्या वेळेला लक्षात येतं ना, त्यावेळेला आपण रेड फ्लॅग लावतो की हे नाही चालत आहे तुझं. आता माझ्या घरामध्ये मला भाऊ आहे, पण त्याला कधी कोणी तू पिऊ नको वगैरे सांगायला गेलेलं नाही. राईट. किंवा माझे इतर कितीतरी मित्र आहेत की ज्यांना कोणी सांगायला गेलं नाही की बाबा तू पी किंवा पिऊ नको किंवा काय, त्यांच्या घरामध्ये देखील ती व्यक्ती पिते ते ॲक्सेप्ट होतच आहे. म्हणजे असं नाही आहे की हे लक्षात येत नाही अजिबात. घरामध्ये हे सुरुवात व्हायला आपल्याला लक्षात यायला लागतं. आणि याचा परिणाम आहे ना, हा खूप खोलवरती नंतरनं सुरुवात होते जायला. पहिले तर पैसे संपायला लागतात फ्रिक्वेंटली. दारू काही स्वस्त आयटेम नाही की बाबा सहज आपला घेऊन आलाय. इतका तो स्वस्त नाही. मला वाटतं दारू आता माहीत नाही काय किंमत आहे, पण पेट्रोलपेक्षा नक्कीच महाग आहे. ती सारखी लागायला लागते आणि ते पैसे खर्च व्हायला लागतात आणि मग पैसे कुठनं तरी कोणाकडनं तरी उधार आण, कर्ज काढ. हळू-हळू छोट्या-छोट्या घरातल्या वस्तू विकायला लाग. कारण वेळेला ती पाहिजे. पाहिजे याच्याशिवाय पर्यायच नाही ना त्या गोष्टीचा. काही वेळेला चोरी पण करायला लागते. चोरी दारू ही ती हां, इकोसिस्टमच तयार करते. इकोसिस्टम तयार करते ती तशी आणि मग याच्यातनं गुन्हेगारीकडे पण लोक जातात. त्याच्यात अजून भर पडणाऱ्या गोष्टी आहे ना. दारू पिणारा माणूस दारू पिऊन कुठे असा शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमाला जाऊन बसत नाही ना तो. तो कुठं जाऊन बसतो हे इथं सांगायला नको प्रकटपणे. मग तो जिथे जाऊन बसतो तिथं आणखीन पोषक वातावरण बाकीच्याही गोष्टींचं असतं. पण तिथनं हळूच कोणतरी कुठल्या तरी वेगळ्या रंगाची पुडी हातात देतं. मग ते मला आवडायला लागतं आणि मग मी ती पुडी पण आवडते वगैरे, वगैरे. हे प्रोग्रेस होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. जसं आपण एखादी चांगली संगत लागली की मग त्या चांगल्या संगतीमध्ये आपण डेव्हलप होत जातो. तसंच या संगतीमध्ये पण माणूस त्या दिशेने डेव्हलप जातो. हे थोडंसं घडत जातं. तू सांगतोयस तर त्या प्रश्नाची व्याप्ती आणि तीव्रता कळतीये. तुझा स्वतःचा व्यसनांचा कालावधी नेमका किती होता आणि सुरुवात कशी झालेली आणि जी नंतर प्रोग्रेस दारूकडे झाली? माझी सुरुवात ना, मी ऑनेस्टली सांगतो, 9वीत असल्यापासनं मला व्यसनांबद्दल प्रचंड आकर्षण होतं. मला सिगारेट या गोष्टीच्या बाबतीबद्दल प्रचंड एक काहीतरी विलक्षण आवड किंवा काय असं पण म्हणतो ना, एखादा सचिन तेंडुलकरला क्रिकेटबद्दल आकर्षण होतं, वेडं. किंवा अजून काही लोक असतात, त्या झाकीर हुसेनला तबल्याबद्दल वेडं करणारं आकर्षण होतं. तसं मला वेडं करणारं आकर्षण होतं या व्यसनांच्या बाबतीमध्ये. म्हणजे कदाचित मी जर काही चांगलं त्या काळात माझ्या हाताला लागलं असतं आणि मला त्याचं जर आवड असती, तर मग मी कदाचित आज त्याच्यात पारंगत झालो असतो. कदाचित त्यावेळचे चित्रपट जरी बघितले आपण तर स्मोकिंग हे खूप जास्ती ग्लॅमराईज पण केलेलं होतं. म्हणजे प्रत्येक हिरो आहेच ते ग्लॅमरस. सिगरेट असेल तर त्याला ते काहीतरी ग्लॅमरसच आहे. केलं जायची त्याच्यामध्ये गरज नाहीये. ते सगळं जे काय आहे ना, ती वातावरण निर्मिती ती ग्लॅमरसच आहे. त्याच्याशिवाय ग्लॅमर येऊच शकत नाही. मुळात ग्लॅमर हा जो पार्ट आहे जीवनाचा, तो मायनस धिस काहीच नाही. मग त्याला संतत्व प्राप्त होईल आणि संतत्वाला ग्लॅमर नाहीये. आत्ता काही संतांनी ग्लॅमर आणलंय त्याला, परंतु आपल्याकडे सहज लो हँगिंग फ्रुट्स आपण ज्याला म्हणतो. सचिन तेंडुलकर किंवा झाकीर हुसेन यांना जी हाताला लागली ती लो हँगिंग फ्रुट्स नव्हती. त्याच्या मागे रियाज होता, त्याच्या मागे तपश्चर्या होती, त्याच्या मागे शास्त्र होतं. या सगळ्या गोष्टी त्याच्या मागे होत्या. पण माझ्यासारखी जी लोकं आहेत की ज्यांना मजा तर ती पाहिजे, परंतु ती हाय हँगिंग फ्रुट्समधनं नको आहे, लाँग टर्ममधनं नको आहे. मग लो हँगिंग फ्रूट काय त्या वातावरणात जायचं. शेवटी ते इल्युजन आहे. तर मग मी ही छोटी-छोटी लटकणारी जी फळं असतात, सिगारेट, दारू, तंबाखूजन्य पदार्थ जे काय आहेत ते किंवा नशा ज्याला आपण म्हणतो. नशा हे खूप लो हँगिंग फ्रूट आहे. ते लगेच मिळतं आणि त्याच्यातनं येणारा आनंद पण लगेच आहे. इन्स्टंटेनियस आहे त्या सगळ्या गोष्टी.
ती लॉटरी सुद्धा आहे ना, अशी ती लोकांना वाट बघून घ्यायची नाही बाबा, कधीतरी सोडत ते 15 दिवसांनंतरची नाही. ते लगेच खोडायचं आणि बघायचं की आपण जिंकलो की हारलो. हे ही जी किक मिळते ना, ती किक इन्स्टंटेनियस ज्यांना किक पाहिजे ती लोकं खरं तर या गोष्टीकडे आकर्षित पहिल्यांदा होतात आणि ती त्याच्यात हूक होतात. आणि याच्यात हूक होऊन एक लाईफ जे आहे ते लाईफ या व्यसनांमध्ये पूर्णपणे बरबाद करण्याची ताकद आहे. आपण अनेक उदाहरणं समाजामध्ये आज बघतोय. मी व्यक्तींची नावं घेत नाही. परंतु एक क्रिकेटर आणि त्या क्रिकेटरचा मित्र बरोबरच करिअर सुरू करतात आणि त्यांचा अंत 2 किती वेगळ्या ठिकाणी होतो. आणि ते भीषण आहे, म्हणजे ते बघणं पण क्रिकेटर म्हणून कदाचित जो दुसरा क्रिकेटर आहे त्याच्या जीवनाची आता सुरुवात दुसरीकडे कुठेतरी चांगली होईल. त्याला जर परमेश्वराने आशीर्वाद दिला तर त्याचं आयुष्य पुन्हा आता नवीन सुरू जे काय करेल ते त्याचं दैदिप्यमान होऊ शकतं. होपलेस कोणीच नाही आहे जगामध्ये. परंतु क्रिकेट करिअर तर बरबाद झालं. असे कितीतरी ॲक्टर ॲक्ट्रेसेस आहेत की ज्यांची यादी आपण सांगू शकतो. कितीतरी कलाकार आहेत. माझ्या माहितीत कलाकार आहेत कितीतरी, की जी लोकं जर ॲडिक्ट नसती, अल्कोहोलिक नसती, व्यसनी नसती, तर त्यांना जीवनाचा एक खूप ब्राईटर साईड बघायला मिळाली असती, जी बघायला मिळालेली नाही आहे. म्हणजे व्यसनं का नाहीत चांगली, तर त्यांचं तुमचं चांगलं वाईट करायची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. एखाद्या चांगल्या व्यक्तीचं लाईफ बरबाद करायची क्षमता त्या व्यसनामध्ये आहे. एखादा टॅलेंट रुईन करायची क्षमता त्या व्यसनामध्ये आहे. म्हणून ते वाईट आहे. बरोबर. तर मी तुला म्हणलोच आहे की तुझा कालावधी नेमका का होता, कारण किती होता? कारण अनेकांना असं वाटतं की अरे मी आता इतकी वर्ष करतोय, आता मी बाहेर पडणं शक्य नाहीये. तर तू तुझ्या एक्झाम्पलवरनं सांगू शकतोस की तू साधारण किती वर्ष दारूमध्ये होतास आणि तू सक्सेसफुली त्याच्यावर मात केलीस? दारू वय वर्ष 18 पासनं 30 वर्षापर्यंत मी पितो. जवळ-जवळ 12 वर्ष मी दारू आणि पिली ते पूर्ण उमेदीचं वय होतं. आणि ते पूर्ण उमेदीचं वय होतं. म्हणजे सायकल स्टँडवरती उभं राहून मैत्रिणी मित्रांशी गप्पा मारण्याचं जे वय होतं त्या वयामध्ये मी बारमध्ये बसायचो. माझ्या ज्या भावना आहेत ना, त्या मी आज खरं सांगितलं तर मला करायचं नव्हतं ते. आज मागे वळून ज्यावेळेला बघतो मी, त्यावेळेला मला ते करायचं नव्हतं. मला क्रिकेट खेळायचं होतं, मला फुटबॉल खेळायचा होता. मी छान फुटबॉल खेळायचो. मला सायकल चालवायची होती. मला मित्र-मैत्रिणींबरोबर सर्व मुलं जे करतात ते करायचं होतं. मलाही काहीतरी चांगलंच करायचं होतं. मला वाईट करायचं काही नव्हतं. मी कलाकार आहे बाय नेचर, बाय आर्ट. परंतु हे माझ्या हातात नाहीये. धिस इज इनव्हॉलंटरी. आता तो जो काही कालावधी आहे 12 ते 30 या कालावधीमध्ये मला जे जग बघायला मिळालं, ते जग पूर्णपणे वेगळं होतं. आता पुन्हा मी ते जग जाऊन नाही बघू शकत. ज्या वयात कॅडबरी किंवा चॉकलेट किंवा आईस्क्रीमची ओढ असते, त्या वयात जर मला स्मोकिंगची जर ओढ वाटत असेल, तर ते माझं पुसलंच गेलंय ना पूर्ण. म्हणजे माझ्या बालपणावरती बोळा फिरवला गेलेला आहे पूर्णपणे. किंवा तारुण्य म्हणतो आपण. त्या तारुण्यात जे काही उभारून येत असतं किंवा हॉर्मोनलच असलं पाहिजे असं नाही म्हणत आहे मी. पण त्या अपॉर्च्युनिटीज आहेत, ते बघणं आहे जगाकडे. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, संवेदना आहेत, त्या त्या वयात त्या त्या तारुण्यात त्या येणाऱ्या संवेदना आहेत, ती दृष्टी आहे, ती मला नाही आली. इट टूक मी फॉरएव्हर टू रिअलाइज. आता हे जे काही वर्ष माझी गेली 12 ते 30 जवळपास मला वाटतं 18 वर्षांचा कालावधी आहे. या 18 वर्षांच्या कालावधीमध्ये मी स्वतःला नशीबवान समजतो. निदान 30व्या वर्षी तरी मला संधी मिळाली याच्यातनं बाहेर पडायची. कितीतरी दुर्दैवी लोक आहेत की ते याच्यातनं अजूनही बाहेर पडू शकलेली नाहीत. परंतु त्यांनाही चान्स आहे. आणि हे सहज शक्य आहे. याला काय फार अगदी व्रतवैकल्य करा, काहीतरी अवघड औषधं घ्या, काही नाही. माझी दारू सहज थांबली. आपण आता त्याकडेच येऊया की 30व्या वर्षी तो टर्निंग पॉईंट नेमका कसा आला आणि तू म्हणलास तशी अचानक थांबली. तो प्रवास कसा होता नेमका? आता मी मगाशी सुरुवातीला जे सांगितलं की लोक कन्सर्न्ड असतात माझ्या पिण्याबद्दल. मी वय वर्ष 18लाच मला लगेच लेक्चर द्यायला लोक बसलेली नाहीत.
एक ठराविक टप्पा मी ज्यावेळेला व्यसनाधीनतेचा गाठला, त्या टप्प्यावरती मग माझ्या आजूबाजूची लोकं, माझं लग्न त्यावेळेला झालेलं नव्हतं. माझे आई-वडील मला म्हणायला लागले. माझे मित्र मला म्हणायला लागले. माझा एक खूप जवळचा मित्र आहे. तो मला म्हणायचा, "अरे आनंद, ऊस गोड लागला म्हणजे मुळासकट दरवेळेला खाल्लाच पाहिजे. तू मापात का नाही पीत?" "मी पितो ना मापात. 2 पेग पी आणि उठ ना. तुला का जमत नाही?" आता ही जी गोष्ट आहे ना, ही थोडीशी अशी आहे, की एखादा जर डायबिटिक माणूस आहे फॉर एक्झाम्पल. मी जर त्याला म्हटलं ना, "अरे साधी साखर कमी करायची आहे तुला. तुला जमत नाही." बीपीचा पेशंट असेल एखादा, त्याला साधं तुझ्या हृदयावरती तुझा कंट्रोल नाही. एवढंसं हृदय दाब की जरा कमी जास्त. ते शक्य नाहीये. मी मूर्ख वाटेन त्या लोकांना, किंवा ज्याला आपण इझिली ॲक्सेप्ट केलं ना डिसीज म्हणून, त्या गोष्टी इनव्हॉलंटरी आहेत. हे जे आहे ॲडिक्शन किंवा नंतर ना अतिरिक्त मद्यपान किंवा अल्कोहोलिझम, हे इनव्हॉलंटरी झालेलं आहे. तर हा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये माझी ही इनव्हॉलंटरी आहे ॲक्टिव्हिटी, हे आजूबाजूच्यांना लक्षात येत नव्हतं. परंतु एक सूर्य असा उगवला, की ज्याला हे इनव्हॉलंटरी आहे आणि याच्यातनं सुटका होऊ शकते. असा माणूस माझ्या आयुष्यात आला. पुढे जाण्याआधी म्हणजे हे आधी सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, की दारू पिणं किंवा अल्कोहोलिझम हा एक प्रकारचा आजार आहे आणि त्याकडे आजार म्हणूनच बघितलं पाहिजे आणि त्याला बाहेरची मदत ही लागू शकते हे ॲक्सेप्ट केलं पाहिजे. एक्झॅक्टली. म्हणजे त्या मद्यपीनी पण आणि त्याच्या नातेवाईकांनी पण. एक्झॅक्टली. हा एक्सटर्नल हेल्पशिवाय बरा होऊ शकत नाही असा आजार आहे. जसं आपण आजारी पडलो, ताप आला, काही वेळेला क्रोसिन घरच्या घरी घेऊन उपाय करतो, थांबला. पण तो जर सिव्हिअर असेल तर आपल्याला हॉस्पिटल ॲडमिशन करायला लागते किंवा त्याच्यावरती उपचार करायला लागतात. तसंच हे व्यसनाधीनतेचं आहे. ह्याच्यावरती साधे, सोपे, निःशुल्क उपचार उपलब्ध आहेत. हे अतिशय सोपं गणित आहे सुटायला. परंतु तो योग यायला लागतो. जो माझ्या आयुष्यात आला, माझा तो एक मित्र होता, ज्याने मला सांगितलं, "तू माझ्याबरोबर चल. अमुक एक संस्था आहे. तिथे आपण जाऊ. तिथे तुला आवडलं तर ठीक, नाही आवडलं तर तू तुझा दारू पितोच आहे ना तू तसाही. तुला बंद करायला मी सांगत नाही किंवा तुला कोण असं गळा दाबून बंद करवणार नाही, काय नाही, ते होऊ पण शकत नाही. तुला जर ते लोकं सांगतायत, ते पटलं, ते जर आवडलं, त्यांच्यात जर बसावसं तुला वाटलं आणि जर तुला काही उमेद मिळाली, तर तुझं जीवन पलटू शकतं. तुला संधी आहे. तू ठरव यायचं आहे की नाही ते. परंतु मला त्या दिवशी बुद्धी मिळाली, की मी गेलं पाहिजे याच्याबरोबर, आणि मी गेलो आणि माझं लाईफ बदललं. त्या दिवशी माझी दारू बंद झाली. ते आत्तापर्यंत मी दारू पिलेली नाही. या गोष्टीला आता 19 वर्ष होऊन गेली. काय सांगतो? हो. त्या दिवसापर्यंत तू त्याच्या आधीची 12-15 26 वर्ष जानेवारी 2006ला मी शेवटची दारू पिलो आणि आत्ता 2025 मी दारू पिलेलो नाही. याला 19 वर्ष झाली. क्या बात आहे. खूपच मोठी अचिव्हमेंट ही खरंच. 18 वर्ष मी पिलो आणि 19 वर्ष मी त्याच आयुष्यात नाही पण पिलेलो. सुरुवातीची 18 वर्ष मी पितच नव्हतो. 18 वर्ष मी पिलो आणि आता 19 वर्ष मी पिलेलो नाही. हा चमत्कार घडू शकतो. खरंय. पण तू जे आत्ता म्हणतोयस, की त्या दिवसापासून तू पिली नाहीस, तर अनेकांना भीती विथड्रॉल सिम्प्टम्सची असते, की मी जर बंद केली तर मला त्रास होईल आणि अनेकांना होतोय. कारण अनेक जण सोडतात, पण ते कंट्रोल होत नाही. काहीतरी त्रास सुरू होतात. हे काही असेल, म्हणजे मला डिटेलमध्ये माहीत नाही काय होतं नेमकं. पण डोकेदुखी असेल किंवा अजून काही प्रकारचे रेस्टलेसनेस असेल, क्रेव्हिंग असेल, तर या विथड्रॉल सिम्प्टम्स तुला पण जाणवली का आणि त्यावर तू मात कशी केलीस? विथड्रॉलवरती उपाय आहेत. मेडिकल आन्सर त्याला आहे. अल्कोहोलिझमला मेडिकल आन्सर नाही. माझे वडील मेडिकल डॉक्टर होते, सर्जन होते. माझी आई गायनेकॉलॉजिस्ट आहे. त्यांच्याकडे एक कुठली तरी औषध दिलं की माझी दारू थांबते, हा उपाय अवेलेबल नाही. माझ्या वडिलांकडे मी ज्यावेळेला या विषयावरती चर्चा केली, की एवढा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे अल्कोहोलिझमचा, तुमच्या पुस्तकात छापत का नाहीत याच्याबद्दल काही मेडिकलच्या? तर माझ्या वडिलांचं त्याच्यावरती समर्पक उत्तर हे होतं, की मेडिकलच्या पुस्तकामध्ये अशाच रोगांबद्दल चर्चा आहे ज्याच्यावरती उपचार आहेत. ज्या रोगांवरती उपचार नाहीत,
त्या रोगांवरती मेडिकल सायन्समध्ये अपडेट्सच नाही आहेत. त्यांच्या त्या करिक्युलमचा भागच नाहीत. 2 रोग आहेत, जे लॅबमध्ये टेस्ट केले तरी सापडत नाहीत. एक आहे प्रेमरोग आणि दुसरा आहे हा अल्कोहोलिझम. ज्याला प्रेम रोग झालाय ना, त्याला तुम्ही जर नेलात लॅबमध्ये आणि सांगितलेलं झालंय का नाही सांगा, तर ते नाही सांगू शकणार. त्याचाही कुठं चर्चा नाहीये मेडिकलच्या बुक्समध्ये, की याचं जरा प्रेम कमी करा, याचा प्रेमाचा त्रास होतोय. तर तसंच हे अल्कोहोलिझमचं पण आहे. त्यामुळे विड्रॉल जे आहेत ना, विड्रॉल्स आर विड्रॉल्स. कुठलीही आवडणारी गोष्ट त्याच्यातनं बाहेर पडताना विड्रॉल हे येणारच. मग तुम्ही प्रेमातनं बाहेर पडा, हार्टब्रेकचा प्रॉब्लेम असो किंवा अल्कोहोलचा प्रॉब्लेम असो, त्रास हा होणार आहे. मी हे याच्याकरता उदाहरण सांगितलं कारण लोक रिलेट करू शकतात, की कुठलीही गोष्ट आपल्याला जी आवडते, ज्याला आपण हे काय म्हणतो, कोणी व्यक्ती आपल्या जीवनातनं निघून जाते आवडती, खूप प्रेम करत असतो आपण, आपली जवळची लोक असतात, त्यांचं दुर्दैवी निधन होतं, आपल्याला त्यांच्याबद्दल तो विड्रॉल आहेच, परमनंटली राहतो काही केसेसमध्ये, पण आपण तो ॲक्सेप्ट करतो. तसंच अल्कोहोल जसं बंद झालं ना, की मग आजूबाजूला जी ती त्यातनं जाणारी लोकं असतात त्या बोटीतनं, ती लोकं त्यांच्याकडे तो उपाय आहे की काय करायचं त्याच्यावरती. जसं प्रेमात पडलेल्या माणसाचं ते सगळं ज्या वेळेला भंग होतो, प्रेमभंग, त्यावेळेला त्याचं सांत्वन होतं. कोणी जवळची व्यक्ती गेली की घरातली लोक येऊन सांत्वन करतात. तर त्या विड्रॉल्सचं पण सांत्वन होतं आणि त्या फेजमधनं पण माणूस बाहेर पडतो आणि जास्ती क्विकली बाहेर पडतो. कारण ती गोष्ट त्याला त्रास देत असते. बाकी सगळ्या गोष्टी या प्रेमापोटी असतात. परंतु अल्कोहोल जो माणूस घेतोय किंवा त्याच्यात जो गुरफटलाय, त्याला स्वतःला पण तेवढा त्रास होत असतो जेवढा इतरांना होत असतो. फक्त त्याला समजत नसतं कसं बाहेर पडू. खूप सिव्हिअर नाही आहेत विड्रॉल सिम्पटम्स, अगदी टेम्पररी आहेत. दे लास्ट फॉर एक साधारण 24 ते 48 तासापेक्षा जास्ती ते टिकत नाहीत. पण आता हे पण कदाचित पर्सन टू पर्सन व्हेरी होत असेल. होय, व्हेरी होतं. थोड्याफार फरकाने हे व्हेरी होतं. बऱ्याच लोकांना तर होत पण नाहीत. मला काहीच झाले नाहीत. खूप लोक असे आहेत की ज्यांना अजिबात काय होत नाही. खूप लोक आहेत की ज्यांना होऊ शकतं थोडंफार, पण दॅट इज ट्रीटेबल. म्हणजे ते काय फार अगदी अवघड आहे असं काय नाही. त्यात साखरेचं पाणी पिणं, बेसिकली हे विड्रॉल येतात ना, बॉडीतली शुगर खूप ड्रॉप होते. कारण अल्कोहोल इज शुगर रिच आयटम. गोड खायला मुलांना दिलं नाही की ती चिडचिड करतात. ते हवंय म्हणजे हवंय का ते शुगरचंच क्रेविंग पूल येतो. तो जर मिळाला नाही तर मग माणूस वेडा पिसा होतो. तर तसंच थोडंसं त्याच्यात आहे. शुगर जर दिली त्या व्यक्तीला तर त्याचं ते क्रेविंग जे आहे ते कमी होतं, ते विड्रॉल्स कमी होतात आणि एकंदरीत ती बॉडी स्टेबिलाईज होते त्या लेवलला. त्यामुळे ते एवढं काय अगदी अवघड डील करण्यासारखं आहे असं नाही. अगदी खूप एक्स्ट्रीम केसेसमध्ये हॉस्पिटलायझेशन करून, सलाईन लावून किंवा काय, डॉक्टर त्याच्यावरती ताबडतोब उपचार करून ते कंट्रोलमध्ये आणू शकतात. परंतु थांबलेली दारू जी आहे ती बाउन्स बॅक न होण्यासाठी मग बऱ्याच गोष्टी आहेत ज्या त्या फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर लक्षात येतात की काय करायला पाहिजे, पण काय मला नको. उत्सुकता आहे की त्या संस्थेत तू गेलास आणि त्यांनी तुला असा काय जादूचा मंत्र दिला की तू त्या दिवसापासून थांबवलीस. तिथे ना काय होतं, माझ्यासारखीच इतर लोक असतात तिथे. एक तो उपदेश नाही. ओके. माझ्यासारख्या कॅरेक्टरचा माणूस आहे ना, हा उपदेश ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नाहीये, बाय बर्थच नाहीये. मी आजही कोणी उपदेश द्यायला लागलं ना की मग मला ती व्यक्ती नाही आवडत. मला तू सायंटिफिक डिस्कोर्स काय देत असशील तर मी तो समजून घेईन, ती क्षमता माझ्याकडे आहे. पण उपदेश मला कोणी नाही देऊ शकत. म्हणजे माझा ड्रॉबॅक आहे हा, ॲज अ पर्सनॅलिटी हा माझा ड्रॉबॅक आहे की कोणाचा उपदेश मी ऐकून घेऊ नाही शकत, मग ते कोणी असू दे. तर ही लोक बरीचशी अशीच असतात. त्यामुळे तिथे उपदेश नाही देत कोणी कोणाला. तिथे अनुभव सांगितले जातात की मी अशा परिस्थितीतनं गेलो आणि आज माझी परिस्थिती अशी आहे, माझं असं असं झालं, आता मी चांगलं आयुष्य, बदललेलं आयुष्य जगतोय. मी जे आत्ता इथं सांगतोय तेच ते तिथं थोड्याफार फरकाने, जरा थोडं उघडपणे तिथं बोललं जातं आणि मग त्याच्यातनं मला होप मिळते. माझी जी गेलेली आहे ना, तर ती होप आहे. बाय बर्थ माझ्यामध्ये होप नाही. याच्यात मी कोणाला दोष देत नाही, माझ्या आईवडिलांना किंवा समाजाला किंवा माझ्या आजूबाजूच्यांना. हे नेचर आहे.
नेचरनी मी नशीबवान समजतो, मला आंधळा किंवा लंगडा किंवा काय अजून दुसरं काय अपंगत्व दिलं नाही. हे अपंगत्व आय कॅन डील विथ. दारू नाही पिता येणारे आयुष्यामध्ये एवढंच फक्त आहे. ॲलर्जी मला अल्कोहलची आहे आणि मला दारू पिता येणार नाही. हे अपंगत्व आय कॅन ॲक्सेप्ट. परंतु याच्या बदल्यात जर देवाने थोडा स्विच इकडचं तिकडं करून दुसरं काहीतरी काढून घेतलं असतं ना, तर मग मला इट वुड हॅव बीन अ कम्प्लिटली डिफरंट लाईफ. मला संवेदना आहे त्या लोकांबद्दल ज्यांना परमेश्वराने ते दिलेलं नाही आहे ते. परंतु आज मी ज्यावेळेला स्वतःला त्या शूजमध्ये घालून बघतो, की मी कदाचित मला चालता येत नसतं किंवा मग मला काय अजून अनेक गोष्टी आहेत. आपण बघतो इतर लोकं किती खडतर जीवन जगतात, परमनंट डॅमेज. तसं तरी माझ्या आयुष्यात ॲटलीस्ट काही नाही आहे. म्हणून मग मी रिकव्हर झालोय, मी आनंदात आहे. आणि एक गोष्ट अजून आय विल ऑनेस्टली टेल यू, मी जे काही केलं ना त्याचा मला पश्चात्ताप 100% आहे. परंतु ती एन्जॉयमेंटची पण एक फेज होती. त्यामुळे मी सहानुभूती मिळावी ही डिमांड नाही करू शकत. बिकॉज आय एन्जॉयड इट. जे खरे अपंग लोक आहेत त्यांना सहानुभूतीची गरज आहे. त्यांना निसर्गाने अन्याय केलेला आहे, त्यांना सहानुभूतीची गरज आहे. दिव्यांग जे आहेत त्यांना सहानुभूतीची गरज आहे. माझ्यासारख्या माणसाला सहानुभूतीची शून्य गरज आहे. कारण लातों के भूत बातों से नहीं मानते. मला जर सहानुभूती मिळायला लागली ना तर मी त्याचा गैरफायदा घेईन. कारण मूळ नेचर माझा गैरफायदा घेणार आहे. आय एम द अब्युजर. मुळासकट ऊस खाणारा मी माणूस आहे. हे माझं नेचर आहे. त्यामुळं त्या धाटणीत गेलं ना की तिथे ह्या सगळ्या गोष्टी स्वतःबद्दलच्या स्वतःला उलगडत जातात आणि मग आपण लाईफशी डील करू शकतो, की आपल्याला जमेल, हे जमणार नाही, आपलं इथं चुकतं, इथं आपण माफी मागून दुरुस्ती केली पाहिजे. हे त्या फॉर्मॅटमध्ये एकदा गेलं की ऑटोमॅटिक आपल्याला समजायला लागतं. आणि एक छोटीशी गोष्ट मी ॲड करतो, म्हणजे मला खूप वेळेला हे जाणवतं. तो एक सिनेमा होता, हरे कृष्ण हरे राम. तो साधारण त्या काळात आलेला आणि त्याच्यात जी काही दृश्य दाखवली तिथं विलोभनीय दृश्य होती. मग त्या बाकीच्या सिनेमाचं काय आहे स्टोरी माझ्या लक्षात नाही आहे. परंतु ते एक पर्टिक्युलर त्या नळीतनं ते ओढणं बिडणं ते सगळं इतकं आकर्षक करून घेणारं होतं की काय विचारायची सोय नाही. पण त्याच सिनेमामध्ये मला होप सापडली होती. नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्यात प्रॉब्लेम काय ते. त्यात ते गाणं आहे, ये ना जाना दुनिया ने तू है की उदास, तेरी प्यारी आँखों में प्यार की है प्यास. तर ही प्यार की प्यास हा जो कॉन्सेप्ट आहे ना, हा माझ्यासारख्या लोकांमध्ये असतो. बाय बर्थ माझ्यासारखी लोकं होल इन द सोल. माझ्या आत्म्यामध्ये मोठं विवर आहे. जे विवर मी भरून काढायचा प्रयत्न केलेला एवढी वर्ष. आणि तू जे मगाशी विचारलं ना, का थांबली दारू एकदम? तर ते विवर तिथल्या त्या लोकांना मी जिथे गेलो त्यांच्या प्रेमाने भरलं, काठोकाठ. आणि त्यामुळं ती दारू तिथल्या तिथे बंद झाली. कारण तो जो पॅच आहे ना, तो पॅच इतका परफेक्ट बसतो, की कितीही जरी होपलेस लोकं तिथे गेली ना माझ्यासारखी, तरीसुद्धा ती तिथे रिकव्हर होतात. कारण त्यांना ते औषध आहे. इट वर्क्स. आणि मग तिथनं ट्रान्सफॉर्मेशन लाईफचं सुरू होतं. आणि मग समजायला लागतं, उलगडायला लागतं स्वतःबद्दलच आपण कोण आहोत, आपण स्वतःत काय बदल केले पाहिजेत. आणि मग माणूस थोडा प्रगतीच्या मार्गाला लागू शकतो. तुझ्या आत्ता बोललास ते खरंच खूप डीप आहे. म्हणजे तू म्हणलास तसं सुरुवात दारूची गंमत म्हणून होते. पण जसं ते प्रोग्रेशन व्हायला लागतं तशी ती गंमत राहत नाही. तर ते जीवावर बेतणारं संकट ठरतं. एक्झॅक्टली. आणि मी वाचलोय. माझा ज्यावेळेला मी मेलबर्नमध्ये शिकत असताना माझं कॉलेज ग्रॅज्युएशन संपलं होतं. मी हॉलिडेवरती होतो. आणि मित्रांची आमची युनियनची डिसओरिएंटेशन पार्टी होती. मी युनियनचं तिथे ॲक्टिव्हिस्ट होतो. माझं बाकीचंही बॅकग्राऊंडमध्ये लाईफ चांगलं चाललेलंच होतं. परंतु माझं वय त्यावेळेला 26-27 वर्षाचं असेल, 26 वर्षाचं. आणि मी तेवढा अल्कोहॉलिक झालेलो नव्हतो, ज्याला आपण लेबल लावू शकू की हा अल्कोहॉलिक आहे. पण मी अल्कोहॉलिक होतो. माझा गाडीचा ॲक्सिडेंट झाला दारू पिऊन. मी एक पार्क केलेली गाडी रात्री, ब्लॅकआउट नावाचा एक प्रकार आहे. अल्कोहॉलिक्सचा ब्लॅकआउट नावाचा एक प्रकार असतो. आणि त्या ब्लॅकआउट या प्रकारामध्ये अल्कोहॉलिक गाडी चालवतो.
आणि त्या गाड्यांचे ॲक्सिडेंट्स होतात. आपण गाड्यांचा ॲक्सिडेंट हा खूप ज्वलंत विषय आहे. आहे. हो हो, म्हणजे मागच्या वर्षी ड्रिंक ड्रायव्हिंग करेक्ट करेक्ट. याच्यावरती मला आत्ता खास करून हे स्वतःबद्दलचा फर्स्ट हँड एक्सपिरियन्स शेअर करावासा वाटतोय. आत्ता हा विषयाच्या अनुषंगाने आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमधनं. माझा तो सिव्हिअर ॲक्सिडेंट झाला. सुदैवानं त्यात मला काही झालं नाही आणि मी ठोकलेली गाडी, पार्क केलेली गाडी होती. त्यामुळं मनुष्यहानी झाली नाही. अन्यथा मी आत्ता आज तुझ्या समोर बसलेलो नसतो. हे फेटल आहे, हे जीवघेणं आहे सगळं. माझा ज्यावेळेला गाडीचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला हे जो कोणी माणूस माझ्यासारखा आहे, जो दारू पिऊन गाडी चालवली ज्याने, मुळामध्ये मला मी दारू पिलोय हेच कळत नसतं. आता ही गोष्ट मी जी सांगतोय ही समजून घ्यायला आणि पटायला खूप अवघड आहे. मी पितोय दारू, पण मी दारू पितोय हे मला मान्य नाही. किंवा घेतली तरी मी प्रमाणात आहे. हां, मी म्हणजे शुद्धीत आहे. फसवणं जे आहे ना, मी हां. दारू हा कन्फ्युजिंग आयटम आहे. दारूचं कॅरेक्टर आहे ना, मला ब्रेनला ट्रिक करायचं त्याच्यामध्ये ॲबिलिटी आहे. माझ्या ब्रेनला कन्फ्यूज करायची, मिसगाईड करायची ॲबिलिटी त्या दारूमध्ये आहे. त्यामुळे दारू पिऊन आहे ना, लोक खूप चुकीचे निर्णय घेतात. दारू पिऊन निर्णय नाही घेतले पाहिजे. पण दारू पिलाय जो ना, एका प्रमाणाच्या पेक्षा थोडासा जास्ती, त्याला आपण निर्णय घेतोय, दारू पितोय, हेच दारू कळू देत नाही. इट इज लाईक ॲन ॲनेस्थेशिया, ज्याला आपण भूल देणं म्हणतो. आपण ज्यावेळेला ऑपरेशन करायला जातो, आपलं कुठलं शरीराचं अंग कापून घेतो आणि मग त्याला भूल दिलेली असते, तेव्हा आपल्याला समोर जरी दिसत असलं तरी दुखत नसतं की हे कापतायत मला, पण मला दुखत नाहीये हे. तसं ते पितोय मी, पण मला कळत नसतं मी किती पितोय ते. ती भूल द्यायची ताकद दारूमध्ये आहे. त्यामुळं मग मला हेच समजत नाही मी किती पिलोय. मी केपेबल तर नसतो अनेक गोष्टी करायला, पण मला भास असा होत असतो की मी हे सगळं करायला केपेबल आहे. मग मी गाडी चालवायला केपेबल आहे, मी काम करायला केपेबल आहे. कितीतरी कारखान्यांमध्ये मजुरांचे हात मशीनमध्ये जाऊन मजूर मेलेले आहेत दारू पिल्यानंतर. दारू पिऊन कामावरती येऊ नका हा संस्कृतीचा भाग नाही आहे. दारू पिऊन कामाला येणारा माणूस हा कुठल्याही लेवलच्या मिस्टेक्स करू शकतो. त्याच्या बाबतीत ॲक्सिडेंट्स होऊ शकतात. म्हणून ते दारू पिऊन कामाला येऊ नका हे जे प्रत्येक ठिकाणी आहे रिस्ट्रिक्शन, ते त्याच्याकरता आहे की दारू पिऊन कुठलाही माणूस चुकीचा डिसिजन घेऊ शकतो, मिसगायडेड डिसिजन घेऊ शकतो आणि तो काय करतोय हेच जर ज्याला कळत नाहीये, मग ते कुठल्याही यंत्राजवळ जायचं नाही आणि गाडीजवळ तर खास करून जायचं नाही. कारण पहिला चुकीचा निर्णय तोच घेतला जातो की मी पिलीये, पण मी एवढी पिली नाही, मी करू शकतो. मी ड्राईव्ह करू शकतो. कारण मी सांगितलं ना, भूल दिलेले ज्या वेळेला असते ना, जर आत्ता माझ्या हाताला कोणीतरी भूल दिली आणि हात कापायला सुरुवात केली, कितीतरी वेळेला आपण जातो काहीतरी झालेलं असतं ड्रेसिंग बिसिंग करायला, ती भूल दिली तोपर्यंत ते दुखत नाही. भूल उतरली की मात्र ते दुखायला लागतं. सेम गोष्ट दारूची होते. पिताना ना मी किती पितो हे मला कळत नाही आणि त्या नशेमध्ये त्याच्या मला तो भास होतोय की मी काहीच नाही केलेलं, मी टोटली सोबर आहे किंवा मी मापात पिलोय, मी खूप जास्ती पिलोय हे माझ्या आजूबाजूच्याच लोकांना कळतं फक्त. तो जो डॉक्टर आहे ना कापणारा, त्याला माहिती असतं की ही भूल दिली आपण, ह्याला आत्ता दुखत नाही, पण हे नंतर न दुखणार आहे, मात्र नंतर ते दुखायला लागतं. तसंच दारूचं आहे, ती नंतर न कळतं आपण किती पिलेलो होतो. पित असताना हे कळत नाही आणि पुढची ज्या वेळेला परत प्यायला जाईल ना, त्याही वेळेला प्रामाणिक भावना तीच असते की आपल्याला थोडीशीच प्यायची, पण ती थोडीशी राहत नाही. हे सगळ्यांच्याच बाबतीत होत नाही. ठराविक मगाशी ओपनिंगच जो तू केलं की काही लोक एन्जॉय करतात आणि काही लोक व्यसनाधीन होतात. जे एन्जॉय करणार आहेत ना त्यांना फरक पडत नाही. आता माझा भाऊ आहे फॉर एक्झाम्पल, एकाच आईची 2 मुलं, त्याला फरक नाही पडत तो पिला काय नाही पिला काय किंवा काय. म्हणजे एखाद्या पार्टीत त्याला वाटलं बाबा नाही प्यायची, तो कधी पितो कधी पित नाही.
पिली तरी आपले थोडंसं काहीतरी एक ग्लास घेतो, बाकीचं ओतून देतो. त्याला काय त्याच्याबद्दल असं वेडं प्रेम वगैरे असं काही नाही आहे. परंतु मी जेव्हा पीत होतो त्यावेळेला तसं नव्हतं. मी तुझाही ग्लास पीन, माझाही पीन, त्याचाही पीन, कोणालाच शिल्लक राहू देणार नाही. आणि नंतर तर मग मला दारूच्या बाटलीत वाटेकरी पण नको असायचं. मग मी एकटाच प्यायला लागलो. मला वाटतं एकटं पिणं हे थोडंसं ते सिग्नल्स आहेत म्हणजे हां, मग एकटं प्याय एकटं प्यायला लागणं हा सिग्नल आहे. मी तर म्हणतो सगळ्यात बेसिक सिग्नल आहे, की घरातलं कोणतरी तुम्हाला म्हणणं, "का पितोस?" हा जर प्रश्न विचारला गेला असेल ना, तर ताबडतोब थांबलं पाहिजे. शहाण्यानी. पण ही लोकं शहाणी नसतात. आणि थांबलं पाहिजे म्हणजे अशा कुठल्यातरी संस्थेची मदत घेतली पाहिजे. जर ते आपल्याच्याने होत नसेल तर, तेवढा कंट्रोल नसेल तर. मदतीशिवाय हे शक्यच नाही. माझं जे काही आहे ना, माझा कंट्रोल-बिंट्रोल हा सगळा फेक रिप्रेझेंटेशन आहे. माझा कंट्रोल-बिंट्रोल काही नसतो. मी ही स्वतःची फसगत मात्र 100% करून घेत असतो. माझा कंट्रोल-बिंट्रोल काही नाही. ही फसवणूक. तू दारू सोडलीस. अनेकांना ती सोडायची आहे. पण अनेकांना हा प्रश्न आहे, की दारू सोडली तरी करू काय? कारण इतकी वर्ष दारूनी मला पोखरले आतनं, की आता माझ्याकडे काहीच नाही आहे. ना कामधंदा आहे, ना घरचे मला रिस्पेक्ट करतायत. तर मग ती होप तुझी म्हणत होतास काय? तर अशा लोकांना तू काय सांगशील? दारू बंद झाल्यानंतर करू काय ना, ह्या प्रश्नाचं उत्तर खूप क्रिटिकल आहे. पहिल्यांदी तर मला मजा यायला लागते जगायची. कारण माझ्यासारखा जो माणूस असतो ना, हा बाय नेचर आत्मघातकी असतो. स्वतःला त्रास देणे, स्वतःचं नुकसान करून घेणे, स्वतःला धोक्यात घालणे. आता मी रेल्वेच्या खालनं तिकीटं आणलीत माझी एकदा खाली पडलेली. हे कॉमन मॅन करू शकणारी गोष्ट नाही. माझी लेव्हल ऑफ डेअरिंग आहे ना, बाय नेचरच ही कुठल्यातरी वेगळ्या डिग्रीवरती आहे. हे डेअरिंग नाही आहे, हे आत्मघातकीपणा आहे. मी मुळात माझं नेचर आत्मघातकी आहे. दारू बंद झाल्यानंतर आहे ना, त्याला स्पिरिच्युअल अवेकनिंग असा शब्द वापरला गेलेला आहे अल्कोहोलिझमच्या लिटरेचरमध्ये. कुंडलिनी जागृत होणं किंवा अशा ज्या काही गोष्टी आपण ऐकतो आजूबाजूला, स्पिरिच्युअल अवेकनिंग, आध्यात्मिक जागृती येते. ज्या माणसाला बाहेर पडायचं आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. जे स्वर्गात गेलेत त्यांचं वर्णन आपण ऐकू शकत नाही स्वर्गाचं. परंतु आपण भूतलावरती आहोत सगळे. दारू थांबल्यावर कसं वाटतं हे नक्कीच माझ्याकडनं मी माझ्या अनुभवातनं सांगू शकतो. पहिले तर आहे ना, हा पॅराडाईम शिफ्ट आहे. आता पॅराडाईम या शब्दाचा अर्थ असा आहे, की मानसिक एक फ्लिप, पलटी मारतो माणूस. काल वेगळा होता, आज वेगळा आहे. मी काल जो होतो ना, तो आज नाही. ते सांगतात बघा आपल्या रामायणामध्ये, वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. दरोडेखोराचा त्याने रामायण लिहिलं, जे रामायणाने जगाला दिशा दाखवली. मग हे कसं घडतं? तर तो जो जीवनामध्ये बदल होतोय ना, हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. कॅटरपिलर टू बटरफ्लाय. एका आळीचं फुलपाखरू होतं. आता हा प्रश्न जो आहे ना, हा एखाद्या आळीच्या मनात पडलेला प्रश्न आहे, की मी तर आळी आहे, पण मी बंद झाल्यावरती काय होईल माझं? पुढं तर मला लाईफच नाही आहे. पण या आळ्यांनाच हे माहीत नाही, की त्यांची फुलपाखरं होतात. त्यांना वाटतं बाकी सगळी फुलपाखरं आहेत. मी मात्र आळी आहे. परंतु ती जी आळी आहे, तिला तिचा तो जो माइंडसेट आहे, तो हा कायम सांगत असतो, की मी आळी आहे. आणि तिला जगात दिसत मात्र असतात फुलपाखरं. मग तो जो कोणी व्यक्ती आहे ना, ज्याला आत्ता वाटतंय, की माझी बंद झाली तर काय होणार आहे?
तर ती बंद झाल्यावरती ना त्याचं फुलपाखरू होणार आहे. इतकं साधं सोपं हे उत्तर आहे. आणि मग फुलपाखरू झाल्यानंतर हे मात्र लक्षात राहतं की ह्या आळ्या आहेत ना, ह्या सगळ्यांची फुलपाखरं होणार आहेत. आणि फुलपाखरू व्हायला काय लागतं, तर इच्छा लागते की मी आळी आहे आणि मला आता याचं फुलपाखरू व्हायचं आहे. तर ही इच्छा त्यांच्यात जी निर्माण होते ना आळ्यांमध्ये, ही ती उडणारं फुलपाखरूच निर्माण करते. त्यातलं कुठलं तरी एक फुलपाखरू सांगून जातो, मी पण आळी होतो बरं का, माझं आता फुलपाखरू झालंय. तुला खोटं वाटत असेल, परंतु हे सहज शक्य आहे, हे तुझ्या आयुष्यात पण घडणार आहे. ही जी होप आहे ना, ही होप मी मगाशी जे सांगितलं की आमच्यासारखे तिथे भरपूर लोक आहेत की जी एकमेकाशी होप शेअर करतात. दारू थांबल्यावरती करायचं काय? कारण हे जग आहे ना आत्ता, ॲज ऑन टुडे, हे अजिबात जगण्याच्या लायकीच नाही. प्रथमदर्शनी जर कोणाला आणलं ना इथे, तर त्याला वाटतं अरे काय नॉनसेन्स आहे हा. लोक पॅ पॅ पू पू करतायत, एवढा धूर आहे, आजूबाजूला कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. सकाळी ती पोरं बिचारी 7-8 वाजता ते ओझं घेऊन शाळांमध्ये जात आहेत, तिथं कोंबली जात आहेत, तिथं त्यांच्या मागं त्यांचे आईबाप छड्या घेऊन लागलेत, अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर. ते राबतायत. तो शाळेतनं बाहेर पडतोय, कामाला जातोय, तो दिवसभर गाडीत बसून आपला पॅ पॅ पू पू करतोय, तिथं पोचतो. म्हणजे हे जे काही सीन आहे ना आत्ताचा जगाचा, हा फार काही एनकरेजिंग नाही आहे. पण मग मी जे करतोय ते बरं वाटत होतं मला, पण हाच एवढाच आस्पेक्ट लाईफचा नाही. माझ्यासारखी काही लोक असतात ना, मग त्यांना हे कळून चुकतं की सकाळी उठून पॅ पॅ पू पू मध्ये आपल्याला सहभागी व्हायचं नाहीये. आपल्याला हा मिळालेला बोनस आहे. व्हॉट एव्हर लाईफ आय गॉट आफ्टर, दारू बंद झाल्यानंतरचं जे माझं आयुष्य आहे, हे आयुष्य मला मिळालेला बोनस आहे. आणि हा बोनस आहे ना, हा मी गॅस सिलेंडर आणण्यात घालवणार नाही माझ्या घरातला. हे माझ्या डोक्यात क्लिअर आहे. आणि मला तेवढं मिळतं नक्कीच की जे गॅस सिलेंडरची पण गरज भागवेल. पण ॲट द सेम टाईम मला ही पण इच्छा देत राहीन की मी आता काहीतरी जगात चांगलं बघेन. कारण माझ्या आजूबाजूची जी फुलपाखरं आहेत, ती फुलांवरती जाऊन पराक्कळ आणतात बॉस. ते बारमध्ये बसून दारू पिणारी किंवा आळीसारखं घाण खाणारी नाहीत. माझ्या भोवती आळ्या होत्या, त्या घाण खात होत्या. पण आता फुलपाखरं वेगळ्या छान फुलांवरती पराक्कळ, त्याच जगात आहे त्या दोन्ही गोष्टी. त्या आळ्यांना जे मिळतंय त्याच जगामध्ये त्या फुलपाखरं राहतात आणि त्यांना ते वेगळं मिळतं, फक्त मला माहीत नव्हतं. त्या संस्थेमध्ये गेल्यानंतर, तिथल्या मित्रांमध्ये मिसळल्यानंतर मला हे समजायला लागलं की इथे फुलपाखरं आपण आहोत आणि इतर फुलं पण आहेत की ज्यांचा आता मला आस्वाद घ्यायचा आहे. माझं काय झालं माहिती आहे का, मी अभिरुची संपन्न झालो. त्या अल्कोहोलच्या याच्यातनं बाहेर पडल्यानंतर मी जी होप आत्ता तू म्हणतोय की मी करू काय, तर त्याच्यात नंतरनं मला जे काही सापडलं ना, मी अभिरुची संपन्न या एका शब्दात सांगू इच्छितो. मला नंतरनं कविता कळायला लागल्या, मला कथा कळायला लागल्या, मला माणसं कळायला लागली, मला भाषणं कळायला लागली, मला विनोद कळायला लागले. नाहीतर पूर्वी ना विनोद कोणी केला, कोणी हसलं की मला वाटायचं माझ्यावरतीच हसतात आणि मी नाराज व्हायचो. आता स्वतःवरती विनोद करून हसायची मला एक प्रकारची, काय म्हणतो त्याला, ते खुबी आलेली की आपल्याला हसत राहायचं. जग कसंही जरी असलं पॅ पॅ पू पू, तरी मला त्याच्यात पडायचं नाही. आय कॅन विड्रॉ मायसेल्फ. मला न आवडणाऱ्या अनेक गोष्टी जगामध्ये मला नाही आवडत खूप काही, पण मला त्या दुर्लक्ष करून ज्या आवडतात त्याच्यावरती फोकस करायचं. मी एंगेज पूर्वी असायचो फक्त न आवडणाऱ्या गोष्टींना शिव्या देण्यामध्ये. माझा सकाळी उठायचं, दारू प्यायची आणि ज्या आवडत नाहीत त्या गोष्टींवरती सकाळपासून टीका करायला सुरुवात करायची. हे माझं जीवन होतं. पण आता मला समजतंय ना, मी चॅनल बदलू शकतो ना. तो रिमोट माझ्या हातात आहे आता आणि काय बघायचं याची मला विजन आहे. मी नाही बघत बातम्या, मी नाही बघत न्यूजपेपरमध्ये काय छापलंय. मला नाही कमेंट करायची कुठल्याच गोष्टीवरती. कारण मी लॉग आउट झालोय त्या आळ्यांच्या सिस्टीममधनं. कारण मी आता आळी नाही. पण आळ्यांना मी विचारलं तर नक्की सांगू शकतो. तू जर फुलपाखरू झाली ना बाई, तर मात्र मग तू त्या भानगडीत पडणार नाही ज्या भानगडीत तू आत्ता पडते.
माझं जग बदललंय. जग बदललं आणि मला वाटतं की दारू सोडल्यावर स्वतःचं जग निर्माण करण्याची पण एक आंतरिक उर्मी निर्माण होते त्या माणसाला. स्वतःचं जग निर्माण करण्याचं पेक्षा आहे ते जग जे काही सुंदर आहे ते बघण्याची आणि ऑटोमॅटिक आपण करतच जातो. हे जी लोक बाय नेचर क्रिएटिव्ह आहेत ना, मी स्वतः क्रिएटिव्ह माणूस आहे. मी लिहितो, मी चित्र काढतो. माझं बेसिक बिझनेस जो आहे, जो शिक्षण माझं झालंय, तर ते क्रिएटिव्हिटीच्या क्षेत्रात मी शिकलेलो आहे. तर क्रिएट करत राहणं हा तर माझा वैयक्तिक एक गुणधर्मच आहे. परंतु ह्याच्यात प्रवाहात जी लोकं आली, दारू नंतरच्या जीवनाच्या प्रवाहात, ती लोकं क्रिएटिव्ह गोष्टींमध्येच जास्ती त्यांचा वेळ देतात. चांगल्या उद्यमी आहेत कितीतरी लोक. मोठमोठाले उद्योग आहेत स्वतःचे, हजारो कोटी रुपयांचे. ते उद्योग उभे करतात. स्वतःचं जग उभं करण्यासाठी जे काही पोषक वातावरण लागतं ते ऑटोमॅटिक आजूबाजूला तयार व्हायला लागतं. इट्स ऑल अबाउट व्हिजन. एका आळीची व्हिजन आणि एका फुलपाखराची व्हिजन, ह्या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपल्याला दिसताना तो फरक खूप मोठा दिसतो. तर हे कॅटरपिलर टू बटरफ्लाय हे ट्रान्सफॉर्मेशन निसर्गाने आपल्याला सगळ्यांना बघायला दिलंय, की परमनंटली देव तुम्हाला आळीच्या रूपात ठेवणार नाही. तुमचं बटरफ्लाय पण करणार आहे. त्यामुळे होप ही कोणीच घालवायची नाही. म्हणजे पीत असा नसा, दारू प्या, पिऊ नका. पण ज्या कोण माणसाची आज होप गेली ना, अपयशामुळे म्हणा किंवा प्रेमभंगामुळे म्हणा किंवा कशाहीमुळे म्हणा, त्या माणसाला हेच विचार करत राहिलं पाहिजे, की माझं आज आळीचं रूप आहे हे परमनंट नाही आहे. आणि मी पण जगाकडे बघताना कायम त्या स्वरूपाने बघत नाही. आज एखादा माणूस माझ्याशी जर वाईट वागत असेल ना, तर दॅट्स नॉट परमनंट. त्याची पण आज आळी येते, उद्या फुलपाखरू त्याचंही होणार आहे ना. तोही माझ्याबरोबर उडणार आहे ना एक दिवस. ही जी भावना आहे इतर लोकांच्या बाबतीतली सुद्धा, ही पण बदलत जाते ना. एक दिवस हे सुधारणार आहेत लोक प्याप्या पुपूवाले. ह्यांच्याही जीवनात बदल घडणार आहे. हे प्रत्येक लाईफच्या स्टेजमध्ये मनामध्ये माझ्या मी जग बदलले. फिजिकली मी नाही बदलू शकत. कारण माझ्याकडे काय अशी शक्ती नाही की मी एका रात्रीत पूर्ण याचं होत. ज्यांच्या शक्ती आहे ती लोक करू शकत नाहीत. तर मी तर तसा काय म्हणतो पॉवरमधला माणूसच नाही. पण माझ्या मनात जाऊन मी माझ्या मनातलं जग बदलले. ते मात्र मी नक्की करायला शिकतो. आणि मला असं वाटतं की 26 जानेवारी 2006 ज्या दिवशी तू दारू सोडलीस, त्याच्यानंतरचा तुझा जो प्रवास आहे, विशेषतः सायकलिंगची जी जर्नी आहे, तर या सगळ्याविषयी आपण गप्पा या सुरूच ठेवणार आहोत आनंदसोबत. त्या आपण पुढच्या भागात आता आपण बोलूया. नक्कीच. वाट बघतो मी पुढच्या भागाची. भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. बघत रहा देहभान पॉडकास्ट.